नमस्कार, आपल्या ढवळेच व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत झटकन बनणारा साबुदाणा वडा। एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, मी 4 बटाटे घेतलेले आहेत। पहा, हे स्वच्छ धुवून आपल्याला उकडून घ्यायचे आहेत। आणि हिरवी मिर्च आणि थोडंसं मीठ आपल्याला मिक्सर मध्ये बारीक करायचं आहे। हे पहा, अगोदर आपण आता बटाटे उकडून घ्यायचे आहेत। आता पहा, हा साबुदाणा आहे, कच्चाच आहे, तो मी मिक्सर मध्ये बारीक करून घेणार आहे। एकदम पीठ करायचं नाही, अलगद मिक्सर फिरवायचा आहे। फक्त त्याचे 4-5 तुकडे झाले पाहिजे या साबुदाण्याचे। हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे। तो आता मी या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे। पहा, अशा पद्धतीने मी साबुदाणा बारीक केलेला आहे। एकदम त्याचं पीठही होऊन द्यायचं नाहीये किंवा तो अख्खाही राहिला नाही पाहिजे। हे पहा, अशा पद्धतीने आता याला आपण याच्यामध्ये पाणी टाकून फक्त 5 मिनिट भिजून देणार आहोत। जेव्हा आपल्याला साबुदाणा वडा करायचा आहे त्यावेळेस आपण आदल्या दिवशी साबुदाणा भिजायला टाकतो, पण आपण तो साबुदाणा भिजायला टाकायचं विसरला आहात तर तुम्ही या प्रकारे साबुदाणा वडा करू शकता। हे पहा, मी शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेली। हे पहा, आता आपले बटाटे व्यवस्थित उकडलेले आहेत, त्याला आपण मॅश करून घेणार आहोत। म्हणजे अगदी आपण ते बटाटे सगळे कुस्करून घेणार आहोत। हे पहा, बटाटे आता मी व्यवस्थित कुस्करून घेतलेले आहेत। साबुदाणा आपल्याला 5 मिनिट झालेले आहे। आता हे भिजून पहा, व्यवस्थित छान भिजलेला आहे। आता पहा, आपल्याला एक भांड, आता मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी साबुदाणा जो भिजलेला आहे तो टाकून घेणार आहे। यात आता शेंगदाण्याचा कूट आहे तो आपण थोडासा टाकून घ्यायचा आहे। यामध्ये आपण जे मॅश केलेले बटाटे आहेत ते आपण टाकून घेणार आहोत। आता यामध्ये हिरवी मिरची आहे ते आपण टाकून घेणार आहोत आणि चवीपुरतं मीठ। आता हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे। पहा, अशा पद्धतीने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे। हे पहा, हे व्यवस्थित त्याची आपल्याला वडे करता आली पाहिजे। हे पहा, आणि हे सगळं मिक्सही झालं पाहिजे। आता याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहेत, म्हणजे साबुदाणा वडा करून घेणार आहोत। साबुदाणा वड्या करून घ्यायच्या आहेत, तोपर्यंत आपण गॅसवर मी कढई ठेवून तेल गरम करून घेणार आहे। हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला साबुदाणा वडा करून हे पहा, मी साबुदाणा वडा करून घेतलेले आहेत। आता ते आपण तळून घेणार आहोत। पहा, तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपण आता तळून घेणार आहोत। आता हे छान व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचे आहेत। पहिले 2 ते 3 मिनिट आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, नंतर आपण स्पीड वाढवायचा आहे थोडा। नंतर आपल्याला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे। हे पहा, वडे अशा पद्धतीने आपल्याला लाल होऊन घ्यायचे आहेत। हे पहा, वडे आता छान आपले तळून झालेले आहेत। हे पहा, आवाज येत असेल, छान हे वडे आपले कुरकुरीत होतात। हे पहा, अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळे वडे तळून घ्यायचे आहेत। आपले सगळे साबुदाणा वडा आता तयार आहेत। जर तुम्हाला साबुदाणा वडा करायचा आहे आणि तुम्ही साबुदाणा पाण्यात भिजवायला विसरला आहात तर ही कृती नक्की करून पहा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।